हॅलो, हार घातल्यानंतर कोणीही टाळ्या वाजवायच्या नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. टाळ्या वाजवायच्या नाहीत. हार घातल्यानंतर आपण सगळ्यांनी सामूहिक मंदना घ्यायची त्रिशरंपत तशीच हे लक्षात ठेवा. बरोबर 12 वाजता मुंबईच्या महापौर बाबासाहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करतील. चार मिनिट बाकी आहेत. 4 मिनिटांनी मुंबईच्या महापौर बाबासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करतील. त्यावेळी कोणीही टाळ्या वाजवू नये. हा दुःखाचा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. महापौरांनी पुष्पहार अर्पण केल्यानंतर आपण सर्वांनी शांत उभं राहून सामूहिक त्रिशरण पंचशील घ्यायचं आहे. त्यामुळे कोणीही टाळ्या वगैरे वाजवू नये. हा 3 मिनिटं राहिलेले आपण सगळ्यांनी शांततेने उभं राहायचं. पुन्हा सूचना करतो की मास्क लावला पाहिजे. सुरक्षित अंतर ठेवा. जास्त गर्दी करू नका. मुंबई महानगरपालिका आणि पोलीस प्रशासन आपल्याला मदत करते त्यांना सहकार्य करा. आपले स्थानिक कार्यकर्ते आपल्या मदतीसाठी येतात त्यांना सहकार्य करा. 1:12 वाजता बाबासाहेबांच्या या चेंबूरमधील भव्य पुतळ्यास माननीय महापौर पुष्पहार अर्पण करतील. त्यावेळी कोणी शक्यतो टाळ्या वाजवू नये. आपण सगळ्यांनी शांत उभं राहून सामूहिक त्रिशरण पंचशील घ्यायचं आहे हे लक्षात असू द्या. 2 मिनिटं राहिलेले आहेत फक्त. बाहेर जो स्पीकर चालू आहे त्यांना विनंती आहे की महापौरांनी हार घातल्यानंतर त्रिशरण पंचशील चालू आहे त्यावेळी आपण आपला स्पीकर बंद ठेवावा. आपल्या सगळ्यांना सूचना की शक्यतो कोणीही टाळे वगैरे वाजवू नये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा हा महापरिनिर्वाण दिन आहे. त्याचं गांभीर्य आपण राखलं पाहिजे. फक्त 1 मिनिट राहिलेलं आहे आणि 12 वाजता माननीय महापौर पुतळ्यास पुष्पहार अर्पण करतील. बाहेर जो माईक चालू आहे हार घातल्यानंतर कुणीही टाळे वगैरे वाजवू नयेत. आपण शांत उभे राहून त्रिशरण पंचशील घ्यायचं. महापौराचा हार घालतात. 12 वाजलेले आहेत. आपण कुणी हे करायचं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आता आपण सगळ्यांनी सामूहिक त्रिशरण पंचशील घ्यायचंय. सगळ्यांनी सामूहिक त्रिशरण पंचशील घ्यायचंय. नमो शरणं गच्छामि.
पूज्य डॉक्टर बाबा साहब आंबेडकर परम पूज्य डॉक्टर बाबा साहब आंबेडकर परम पूज्य डॉक्टर बाबा साहब आंबेडकर सगळ्यांनी शांतपणे बाबा साहेबांना वंदन करायचंय मागच्या गेटने बाहेर जायचंय समोरच्या गेटने आतायचं कोणीही गर्दी करू नका मास्क चेहऱ्यावर लावा सुरक्षित अंतर ठेवा सर्व